श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो देव प्रेमाने बोलतो मी तुझ्यासोबत कायम आहे मी कोणत्याही रूपात तुझ्यासमोर येत आहे मी सर्व ठीक करणार आहे देव तुम्हाला जे पाहिजे ते देणार आहे तुमचे स्वप्न जीवन तुमचे वास्तव असेल ज्या खोलीत तुमचे पाय अजून गेले नाहीत त्या खोलीत तुमचे नाव सांगितले जात आहे देव तुमच्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे तयार असाल तर होय कमेंट करा तुमच्या भविष्यासाठीच्या इच्छा आणि आकांक्षा लवकर पूर्ण होत देवा आहे देवाचे अस्तित्व तुझ्या आयुष्यात आहे मी ज्या पुढच्या व्यक्तीला आशीर्वाद देणार आहे ती व्यक्ती तुम्ही आहात तुझ्या आयुष्यात देवाचं स्थान आहे ह्या चिन्हाकडे दुर्लक्ष करू नका देव म्हणतो माझ्या प्रेमापासून पडणे थांबवा मला तुमचे सांत्वन करू द्या तुम्हाला काय हवे आहे ते मला माहीत आहे तुमचा देवावर विश्वास असल्यास स्वामी आई कमेंट करा तुझ्या चुका केल्या आहेस त्या मी स्वीकारल्या आहेत तू पुन्हा चुकू नकोस आत्ता वेदना माझ्या स्वाधीन करण्याची तुला गरज आहे देव म्हणतो ज्याने तुम्हाला रडवले त्या प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला मार्ग आशीर्वाद आणि स्थापना मिळणार आहे त्याच्याकडे माझ्या आज्ञा आहेत आणि तो जो पाळतो तोच माझ्यावर विश्वास ठेवतो आणि जो माझ्यावर प्रेम करतो त्याच्यावर मी दहा पटीने जास्त प्रेम करतो सहमत असाल तर आत्ता आपले हे चॅनल सबस्क्राईब करा देव तुम्हाला आज सांगत आहे की कोणतीही गोष्ट तुम्हाला त्याच्या प्रेमापासून वेगळे करू शकत नाही तो तुम्हाला कधीच वाया जाऊ देणार नाही खूप लवकर तुम्हाला हवं ते सगळं मिळेल स्वामी भक्त हो आपण स्वामींचे अनेक मंत्र ऐकत आहोत आता आपण स्वामींचा मंत्र ऐकण्याअगोदर स्वामींच्या बकरीतील स्वामींचा छोटासा प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया गोविंद पांडुरंग क्षमी नावाचे गृहस्थ सोलापुरास राहत होते येथेराजांचे दर्शन घेऊन गोविंदराव खाली बसले इतक्या सोलापूरचे डॉक्टर आत्माराम तेथे आले त्यांनीही दर्शन घेतले तेव्हा महाराज डॉक्टर यास म्हणाले क्षमी यांचा चेहरा पहा म्हणून आज्ञा दिली त्यावेळी गोविंदरावांची प्रकृती चांगली इतर मनुष्यांसारखी होती डॉक्टरांनी तपासणी करता काही रोग वगैरे नाही असे सांगितले पुणे काही दिवसांनी गोविंदरावास एका महारोगाची भावना झाली महाराजांनी डॉक्टरास जे सांगितले त्याचा अनुभव आला पुढे त्यास महाराजांची सेवा न घडल्यामुळे त्या आजारातच जन्मपर्यंत राहावे लागेल गणपतराव जोशी यांच्या घरी समर्थांची स्वारी एक वेळ प्रांतकाळी आली महाराजा स्नान घालून पिवळामुकटा नेसवला व षोडोपचारे पूजन करून नैवेद्य समर्पण करण्यासाठी ताट पुढे ठेवले इतक्यात जोशीभुवांच्या मनात आले की महाराज भोजन झाल्याबरोबर बाहेर जाऊन मुकटा कोणास तरी देऊन टाकती समर्थ पाटावरून उठले हा गे तुझा मुकटा असे म्हणून मुकटा सोडून दिगंबर होऊन चालतेच झाले त्यावेळी जोशी बुवांनी प्रार्थना बहुत केली परंतु तुझ्या मनात मुकट्याबद्दल शंका आली असे म्हणून रस्त्याने चालते झाले इतक्या वैद्य नावाचे गृहस्थांनी भक्तीपूर्वक प्रार्थना करताच त्याच्या घरी भोजन केले ठीकच आहे शुद्ध भक्ती असल्यावर दया कोठून आणावी लागते स्वामी भक्त हो आपण स्वामींचा प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री स्वामी दिनानाथाय नम ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः श्रीस्वामी दीनानाथाय स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री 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 स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय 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 स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः

ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः श्रीस्वामी दीनानाथाय स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय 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 नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी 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 दीनानाथाय नमः

ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः श्रीस्वामी दीनानाथाय स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री श्रीस्वामी दीनानाथाय स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ं श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ ीस्वामी दीनानाथाय नमः स्वामी दीनानाथाय स्वामी दीनाथाय नमः दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय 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 नमः ीस्वामी दीनाथाय नमःस्वामी दीनानाथाय स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ ीस्वामी दीनाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः श्रीस्वामी दीनानाथाय स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय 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 नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ ीस्वामी दीनाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्रीस्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय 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 नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनाथाय नमः ॐ श्री स्वामी दीनानाथाय नमः